सायन्स फिल्म फेस्टिवलान आमी हांगासर एक गणपतीची मूर्ती पळयली जी मातयेची 50% माती आणि 50% ही शेणाची गाईच्या शेणाची अशी आमकां पळोवपाक मेळ्ळी. ह्या मुर्ती फाटल्यातलें उद्दिश्ट कितें आणि ही मूर्ती त्यांनी कशी तयार केली हे सगळें जाणून घेवपा खातीर आमच्या वांगडा एक मानिस्त आसा. सो तुमचं नाव? मळगावकर, विलास मळगावकर, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गावरून. सिंधुदुर्ग. ओके. किती दिवस लागले सर ही मूर्ती करायला तुम्हाला? मूर्ती एकदा मटेरियल तयार झालं की मूर्ती एका तासामध्ये 1 फुटाची मूर्ती काढता येते. पण त्याच्यावर फिनिशिंग करायला आणि पुन्हा 2-3 तास जातात. म्हणजे एकूण एक साधारण 3-4 तासाचं काम आहे. 1 फुटाची मूर्ती काढायला. शेणाची मूर्ती करण्यामागचं तुमची आयडिया ही कशी आली? काय झालं आहे, ती शेणापासनं अनेक वस्तू करतात. म्हणजे यूट्यूबवर तशा मूर्त्या बऱ्याच आहेत किंवा भगीरथवाल्यांनी सुद्धा मला एक शेणाच्या कुंडीचं व्हिडिओ पाठवलेला होता. त्याच्यावरनं शेणाच्या मूर्त्या करतात, पण फक्त शेणाची जर मूर्ती केली तर त्याचं डिटेलिंग करता येत नाही किंवा त्याचं फिनिशिंग जे आहे किंवा बारीक छोटं काम आहे ते होत नाही. रफनेस जास्त राहतो. पण मग नुसतं शेण न वापरता जर 50% शेतातली माती आणि 50% शेण वापरलं तर आपल्याला ही जी बाजूला रंगीत मूर्ती दिसते तेवढं त्याचं डिटेलिंग करता येतं. आणि म्हणून हे शेण आणि माती. बरं, ही माती आहे ती शेतातली माती आहे, शाडू माती वगैरे काही नाही. त्यामुळे एक प्रकारचं हे कंपोस्ट तयार होतं आणि विसर्जनानंतर त्याचा उपयोग तुम्हाला कुंडीमध्ये घालण्यासाठी तयार करता येतो. 3 तासामध्ये ही मूर्ती पूर्णपणे पाण्यामध्ये विघटन होते, वितळते. अशा प्रकारचं 50% त्याच्यामध्ये शेण आहे आणि 50% शेतातली माती आहे. आणि कलर कुठचे वापरतात तुम्ही? ह्याला कलर वॉटर कलर, पाण्याचे कलर जे आहेत किंवा पावडर जे कलर आहेत तेच वापरतो. ऑइल वगैरे कलर वापरत नाहीत. ऑइली कलर वापरत नाहीत. कारण काही जण तर नुसतीच मूर्ती पुसतात, म्हणजे ज्याला कुठल्याच प्रकारचा कलर नाही. ते तिथे स्टॉलवर समोर आहेत, तिथे होतं तो नंतर बघा ते. मग त्यांना फक्त शेणाचंच लेअर असतो आणि फक्त डोळे आणि नाम तेवढंच सफेद रंगाने केलेलं आहे. बाकी त्याच्यात काहीच नाही आहे. म्हणजे पूर्णपणे 100% ज्याला इको फ्रेंडली म्हणतात, पर्यावरणपूरक, अशा प्रकारची ही मूर्ती आहे. ह्याच्यात कुठल्याच प्रकारचं केमिकल्स नाही आहे. शेणाच्या ज्यावेळेला आपण मूर्त्या करतो त्यावेळेला कुठची काळजी घ्यावी लागते? शेणाची मूर्ती करताना काळजी म्हणजे ती साच्यामध्ये दाबताना पूर्णपणे व्यवस्थित दाबली गेली पाहिजे. एअर न राहता दाबली गेली पाहिजे. हा एक भाग. त्याच्यानंतर ती थोडंसं 1-2-3 तास साच्यामध्ये वाळू द्यायची आणि मग रिलीज करायची. त्यामुळे डॅमेज व्हायची खाली बसण्याचं वगैरे काही हे नसतं आणि चांगल्या प्रकारे वर फिनिशिंग करता येतं. बाकी तशी शेणाच्या मूर्तीला खूप काही काळजी घ्यायची काही कारण नाही आहे. आणि तुम्ही या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात तुम्ही प्रोडक्शन करता गणेश चतुर्थीच्या वेळेला वगैरे? आमच्याकडे वर्षभरच मूर्त्या आम्ही करत असतो. वर्षभर प्रोडक्शन चालू असतं. मुंबई, पुणे किंवा गेल्या वर्षी आम्ही हैदराबादला सुद्धा मूर्त्या पाठवलेल्या आहेत. म्हणजे त्याला इको फ्रेंडली, 100% इको फ्रेंडली असल्यामुळे बरीचशी मागणी आहे. आता शाडूच्या ज्या मूर्त्या करतात ते 100% इको फ्रेंडली नाही, कारण शाडू ही मुळात ॲश क्ले आहे आणि त्याच्यामध्ये झाड जगत नाही, झाड लावलं तर. त्यामुळे ती इको फ्रेंडली म्हणता येणार नाही. म्हणून ह्याला चांगल्या मुंबई, पुण्याला तर भरपूर डिमांड. गेल्या वर्षी आम्ही जवळजवळ 1000 मूर्त्या आम्ही मुंबई, पुण्याला पाठवल्या. हैदराबादला सुद्धा काही आम्ही मूर्त्या पाठवल्या.